रात्रीच्या जेवणासाठी भाताचा एक वेगळा प्रकार अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये तयार होतो आणि खूप कमी साहित्य लागतं। नमस्कार, सिद्धीज किचनमध्ये आज आपण अख्खा मसूर पुलाव बनवतोय। अख्खा मसूर पुलाव बनवण्यासाठी इथं मी अर्धी वाटी अख्खा मसूर घेतलाय। मसूर 3 ते 4 वेळा चांगलं धुवून स्वच्छ धुवून घेतला। आता भरपूर पाणी घालून याला 2 तास भिजवत ठेवायचं। तुमच्याकडे वेळ कमी असेल तर कोमट पाण्यामध्ये तासभर भिजत ठेवलं तरीही मसूर चांगला भिजला जातो। याला मी 2 तास भिजवत ठेवणार आहे। 2 तासांनी मसूर चांगला भिजला। आता भात बनवायला घेऊ। इथं मी अर्धी वाटी मसूरसाठी 1 वाटी कोलम तांदूळ घेतला। तुम्ही दुसरा कोणताही तांदूळ वापरू शकता। तांदूळ स्वच्छ धुवून त्यामध्ये पाणी घालून याला मी 20 मिनिटं भिजवत ठेवणार आहे। तुम्ही जर तुकडा तांदूळ वापरत असाल तर फक्त स्वच्छ धुवून घ्या, भिजत ठेवण्याची गरज नाही। तांदूळ भिजायला ठेवून 15 मिनिटं होत आलेली आहेत। आता आपण भात बनवायला घेऊ। इथं मी एक कुकर घेतलाय, त्यामध्ये 3 टेबलस्पून साजूक तूप घेतलाय। तुम्ही तुपाऐवजी तेलही वापरू शकता। तूप गरम झालं की त्यामध्ये 1 टीस्पून जिरं आणि काही खडे मसाले घालू। 1 इंच दालचिनी, 3 ते 4 लवंग, 2 तमालपत्र आणि 10 काळी मिरीचे दाणे। काळी मिरी थोडी जास्त घातली की फ्लेवर छान येतो। मंद आचेवर खडे मसाले 5-6 सेकंद परतले। आता यामध्ये हिरवी मिरची आणि आलं लसणाची पेस्ट घातली। इथं मी 2 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं बारीक करून घेतलं। ही पेस्ट आपल्याला मंद आचेवर 1-1.5 मिनिटं परतून घ्यायची आहे। आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट परतली। आता यामध्ये भरपूर टोमॅटो घालायचा आहे। इथे मी 2 मोठे आणि चांगले पिकलेले टोमॅटो बारीक कापून घेतलेत आणि 10-12 पुदिन्याची पानं बारीक कापून घातली। थोडंसं मीठ घालू। आता टोमॅटो मध्यम गॅसवर थोडंसं मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं आहे। टोमॅटो असा परतून घेतला। आता यामध्ये बाकीचे पावडर मसाले घालू। अर्धा छोटा चमचा हळद, 1 छोटा चमचा मिरची पावडर, थोडंसं हिंग घातला, 1 चमचा धनेपूड घातली। आता मंद गॅसवर हे पावडर मसाले मिक्स करून घेऊ। मसाले करपतायत असं वाटलं तर थोडंसं पाणी शिपडू शकता। मिक्स करून घेतल्यानंतर आता यामध्ये अर्धा टीस्पून बिर्याणी मसाला आणि त्यासोबत 1 टीस्पून किचन किंग मसाला घातला। किचन किंग मसाला नसेल तर तुम्ही त्याऐवजी कमी प्रमाणामध्ये गरम मसाला पावडर वापरला तरीही चालेल। यामध्ये भिजवून घेतलेला मसूर घालायचा आहे। हे बघा, मसूर अगदी छान भिजलेला आहे। आता मसूर घालून याला मंद गॅसवर 3 ते 4 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे। मसूर चांगलं परतून घेतला की यामध्ये भिजवून घेतलेला तांदूळ चांगला निथळून घालायचा आहे। तर इथं मी कोलम तांदूळ घेतला म्हणून मी इथे भिजवायला ठेवला होता। तुकडा तांदूळ असेल तर भिजत ठेवू नका, नाहीतर मग भाताचा लगडा होऊ शकतो। तुकडा तांदूळ असेल तर फक्त स्वच्छ धुवून घ्यायचा। तर तांदूळ हलक्या हाताने मिसळून घेतला। आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून मिक्स करून घेऊ। त्यानंतर यामध्ये पाणी घालायचं आहे। तर आपण ज्या वाटीने 1 वाटी तांदूळ घेतला होता तर त्याच वाटीने तांदळाच्या 1.5 पट म्हणजे 1 आणि अर्धी वाटी गरम पाणी घालायचं आहे। पाणी गरमच घालायचं आहे, थंड पाणी वापरायचं नाही। इथं मी भात कुकरमध्ये बनवते आहे। तुम्ही जर कढईमध्ये बनवत असाल तर तांदळाच्या दुप्पट म्हणजे 2 वाटी पाणी लागेल। याला मिक्स करून घेतलं। आता यावर झाकण लावून कुकरच्या 2 शिट्ट्या काढून घेऊ। कुकरच्या 2 शिट्ट्या काढल्यावर चेक करूया। तर हे बघा, आपला भात तयार झालेला आहे। तांदळामधलं पाणी संपूर्ण आटलेलं आहे आणि भात एकदम मोकळा सुटसुटीत झाला आहे। मसूर शिजायला फार वेळ लागत नाही। हे बघा, मसूर आणि तांदूळसुद्धा छान शिजलेलं आहे। तयार झाला अख्खा मसूर पुलाव। तर हे बघा, पाण्याचं प्रमाण अगदी आपण परफेक्ट घेतलेलं, त्यामुळे भात एकदम मोकळा सळसळीत तयार झाला आहे, तरीही एकदम मऊ शिजला आहे। हा भात तुम्ही बुंदी रायतासोबत खा, दह्यासोबत खा किंवा तुम्ही फक्त पापडासोबत खाल्ला तरीसुद्धा अप्रतिम लागतो। तर अशा प्रकारे आपण अख्खा मसूर पुलाव बनवला। तुम्हाला जर तो मसाले भात वगैरे खायचा कंटाळा आला असेल तर कधीतरी हा वेगळा अख्खा मसूर वापरून हा पुलाव नक्की बनवा। तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करा। कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा। चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा। लवकरच भेटू अशा छान छान रेसिपीज बरोबर।